नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू आहे, काहीतरी थंडगार प्यायला खूप छान वाटतं. तर अशा वेळेस आपण बघतोय की 3 पौष्टिक शेकचे प्रकार कसे बनवायचे मुलांसाठी स्पेसिफिकली. तर सगळ्यात आधी बदामाचे तुकडे घ्यायचे, 4 ते 5 बदाम घ्यायचे आणि याची पूड करून घ्यायची, कारण आधीच दूध घातलं तर ती पूड होत नाही आणि मग त्याचे मोठे मोठे बिट्स राहतात. सो आधी बदामाची आपण पूड करून घेतो. परफेक्ट. आता हे करून झालं की यामध्ये घालूयात खजुराचे तुकडे. सो 5 खजूर मी इथे घेतलेले आहेत. त्यानंतर दूध 1 कप आणि याला मस्त चव देण्यासाठी, रिफ्रेशिंग करण्यासाठी एक अर्धा चमचा कॉफी पावडर. साखर घालायची गरज नाहीये कारण खजूर गोड असतात ऑलरेडी. झाकण लावूयात आणि पुन्हा हे मस्तपैकी मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. चला तर मग आपला हा पहिला शेक बनवून तयार आहे. खजूर आणि बदामचं मस्त. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता सगळ्या शेकचं गार्निश आपण एकत्र करूयात. पुढचा आहे फटाफट होणारा, तो म्हणजे ओरिओचा. 3 ओरिओ कुकीज घ्यायच्या. चॉकलेट फ्लेवर मी इथे घेतलेला आहे. क्रीम सकट मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. मिक्सरचं भांडं पण धुतलेलं नाहीये मी. आधी याचा चुरा करून घेऊयात बिस्किटचा. बिस्किटचा चुरा झाला मस्त की यामध्ये 1 कप दूध. झाकण लावायचं. तुम्हाला हवं तर यामध्ये तुम्ही चॉकलेट आईस्क्रीम पण घालू शकता, व्हॅनिला आईस्क्रीम घालू शकता. तुम्हाला कितपत रिच करू शकता ते तुम्ही तुमच्या अंदाजाने करू शकता. चला तर मग आता ओरिओ मिल्कशेक पण आपला झालेला आहे. जबरदस्त. पुढचं आहे मस्त असं किटकॅट फ्लेवरचं. सो किटकॅट घ्यायची एक, त्याचे तुकडे टाकून घ्यायचे. यामध्ये 1 चमचाभर साखर, चॉकलेट सिरप 2-3 चमचे आणि अर्थातच आधी हे फिरवून घेऊयात, मग दूध घालूयात. हे झालं. वाव, मस्त भुगा झालेला आहे किटकॅटचा. आता यामध्ये पुन्हा 1 कप दूध, पुन्हा झाकण लावायचं आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. किटकॅट शेक पण झालेला आहे. ग्लास घ्यायचं. ग्लासला थोडंसं चॉकलेट सिरप घालूयात आपण डिझाईन करण्यासाठी. वा, आणि हा शेक यामध्ये. जबरदस्त. चला तर मग आता गार्निशसाठी माझ्याकडे इथे हेवी क्रीम आहे.
यावर घालायचं थोडंसं चॉकलेट सिरप. आणि किटकॅट. ऑसम. आता पुढचं आहे वॉलनट, खजूर आणि बदाम शेक. सो यावर थोडीशी कॉफी पावडर भरपूरते मी. ऑसम. आणि बदामाचे काप. आणि ओरिओ. थोडंसं यावर आपण चॉकलेट का. ऑसम. तर आपल्या इथे 3 मस्त डिलिशियस असे शेक्स किंवा स्मूदीज बनवून तयार आहे. या उन्हाळ्याच्या सुट्टीत नक्की मुलांसाठी बनवून बघा. माझा पर्सनल फेवरेट अर्थातच खजूर आणि बदामाचा आहे, कारण तो पौष्टिक आहे. पण एनिवेज मुलांना कधीतरी जंक देऊ शकता. सो बनवून बघा. आणि बनवून पाहिलं तर फोटो काढून पाठवायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर जर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीज बरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.